नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा। नवीन वर्षाची प्रत्येक पहाट होऊ दे मंगलमयी सुरुवात। आज गुढीपाडवा, चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच चैत्र महिन्यातला हा पहिला दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो। हा सण प्रामुख्याने भारतात आणि महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो। तर नवीन वर्षाची जी सुरुवात आहे ती स्वागत करण्याची पद्धत म्हणजेच गुढी। आज आमच्याकडे सुद्धा गुढीची तयारी सुरू आहे। या उंच काठीलाच गुढी असे म्हणतात। रेशमी वस्त्र, गाठी, कडुलिंबाची पाने, आंब्याच्या डहाळ्या, झेंडूच्या फुलांचा हार व कलश लावून गुढी उभारली जाते। गुढी हे विजयाचं, समृद्धीचं प्रतीक आहे। राग, क्रोध या दुर्गुणांवर विजय मिळवून आपण जे कष्ट करतो त्यातून घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठीचं प्रतीक म्हणजे ही गुढी। गुढीपाडव्याला गूळ आणि कडुलिंबाच्या पानाचे सेवन केले जाते। त्यामुळे रक्त शुद्ध होते व शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते। आज माझी गुढीला हीच प्रार्थना आहे की आपल्या देशावरच नाही तर जगावर जे संकट आले आहे ते लवकर टळू दे आणि सर्वांना नवीन वर्षात सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभू दे। हीच माझी या गुढीला प्रार्थना। तर मित्रांनो, इथे आज आपली गुढी उभारून झालेली आहे। यानंतर आज मी तुम्हाला रेसिपी तर दाखवणार नाही आहे, पण या गुढीसाठी आपण काय काय बनवलेलं आहे ते मी थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे। चला तर मग आता आपण गुढीसाठी नैवेद्य बनवायला सुरुवात करूया।
तर इथे आपली गुढीपाडव्याची थाळी बनून तयार आहे। तर मित्रांनो, आज आपली इथे गुढी उभारून झालेली आहे। तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून जरूर कळवा। जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत। तोपर्यंत धन्यवाद।